एक ॲप ऑन करायला सांगितलं मला, डाउनलोड करायला. त्याच्यामध्ये त्यांनी स्टॉप सर्व्हिस सांगितली आणि त्यांनी ते स्कॅन चालू केलं तिकडनं आणि मला क्रेडिट कार्ड स्कॅन करायला सांगितलं. तर क्रेडिट कार्ड माझ्याकडे नव्हतं, तर मिस्टरांकडे होतं. तर त्यांनी गॅलरीमध्ये शोधायला लावलं. तर मी त्यांना नाही म्हटलं तरी ते म्हटले गॅलरीमध्ये शोधा. तर त्यांनी म्हटलं ओपन नाही केलं तर त्यांना दिसत नव्हतं ओपन झालेलं. तर त्यांनी ओपन करायला लावलं गॅलरी आणि शोधायला लावलं. तुम्ही विचार करू शकता का की तुम्ही तुमच्याच घरात बसून तुमच्याच मोबाईलवर ज्या काही गोष्टी करताय त्या इंटरनेटवर एखाद्या माणसाला दिसत असतील तर? तुम्ही भले कोणाला फोटो पाठवताय, कोणासोबत चॅट करताय, कुठलं ॲप ओपन करताय, हे दुसऱ्या कोणाला तरी हुबेहूब दिसतंय. हे कळल्यानंतर मनात येणाऱ्या भावना किती भीतीदायक आहेत, किती भयावह आहेत, हे तुम्ही विचार करू शकता का? नमस्कार मंडळी, प्रकाश या ऑडिओ मालिकेच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. या ऑडिओ मालिकेच्या पहिल्या एपिसोडमध्ये, ज्याच्यामध्ये आम्ही सुमारे 10 लाखांच्या शेअर मार्केट आणि ट्रेडिंग फ्रॉडमध्ये अडकलेल्या विक्टिमचा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. त्या एपिसोडला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. आणि आज या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण एक असा फ्रॉड बघतोय ज्याच्यामध्ये हुबेहूब एका शॉपिंग साईटची क्लोन केलेली एक फेक वेबसाईट होती. त्याच्यामध्ये ज्या विक्टिमना वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आणि ऑफर्स दाखवून ज्या प्रकारे त्यांना फसवण्यात आलं त्याच्याबद्दलचा त्यांचा अनुभव ते स्वतः सांगतील. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला फक्त स्कॅम नाही समजून घ्यायचा आहे, तुम्हाला त्यांच्या भावनाही समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी एक हाऊसवाईफ आहे. क्रोमवरती मला एक नोटिफिकेशनमध्ये अशी लिंक आलेली. त्याच्यामध्ये मेंबरशिप म्हणून 10 मिनटाचं टायमर लावलं होतं. तर तिथे मी एक वॉच ऑर्डर केली. 499ची होती. एक ऑर्डर केले आणि नंतर मी ट्रान्झॅक्शनमध्ये बघितलं तर 15 ट्रान्झॅक्शन मायनस झाले. असे मिळून माझे 750 रुपये गेले. आणि मी कस्टमर केअरचा नंबर घेतला गुगलवरून, तर ते पण फ्रॉड निघालं. तर त्यांनी सांगितलं की आमचे कस्टमर तुम्हाला कॉल करतील. आणि एका सेकंदात त्यांचा कॉल आला आणि त्यावेळेस त्यांनी विचारलं काय झालं, कसं झालं. तर मी त्यांना सांगितलं. तर त्यांनी एक ॲप ऑन करायला सांगितलं मला, डाउनलोड करायला. त्याच्यामध्ये त्यांनी स्टॉप सर्व्हिस सांगितली आणि त्यांनी ते स्कॅन चालू केलं तिकडनं आणि मला क्रेडिट कार्ड स्कॅन करायला सांगितलं. तर क्रेडिट कार्ड माझ्याकडे नव्हतं, तर मिस्टरांकडे होतं. तर त्यांनी गॅलरीमध्ये शोधायला लावलं. तर मी त्यांना नाही म्हटलं तरी ते म्हटले गॅलरीमध्ये शोधा. तर त्यांनी म्हटलं ओपन नाही केलं तर त्यांना दिसत नव्हतं ओपन झालेलं. तर त्यांनी ओपन करायला लावलं गॅलरी आणि शोधायला लावलं. ज्यावेळेस नाही भेटलं त्याच्यामध्ये, तर त्यांनी बॉडी स्कॅन करायला सांगितली माझी. तर बेसिकली तुम्हाला हे कधी जाणवलं की हा एक फ्रॉड होतोय आपल्यासोबत? कधी कळलं? 2 तासांनी समजलं मला. मी ज्यावेळेस ह्याच्यामध्ये गेले आणि ट्रॅक केला नाही का ऑर्डर कधी येणार आहे वगैरे, त्यावेळेस तिथं काहीच दाखवलं नाही ते. तर मी माझ्या मुलाला दाखवलं आणि कस्टमर केअरचा नंबर गुगलवर शोधलं. तर तुम्ही त्यांना जेव्हा नाही काही क्रेडिट कार्ड नाही असं म्हणाला, तर तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती, की त्यांनी काय बोलले तुम्हाला वगैरे? त्यांनी एक ॲप डाउनलोड करायला सांगितलं होतं. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यांनी टॉप सर्व्हिस सांगितली आणि तिकडनं स्कॅन चालू झाला. तो स्कॅन चालू झाल्यानंतर त्यांनी क्रेडिट कार्डचं स्कॅन करायला सांगितलं. तर माझ्याकडे नव्हतं, तर मिस्टरांकडे होतं, हे त्यांना सांगितलं मी. तर त्यांनी गॅलरी ओपन करायला सांगितली. मी गॅलरीत पण त्याचे फोटो नाही म्हटल्यावरती त्यांनी म्हटले तुम्ही गॅलरी ओपन केली नाही म्हणून दबाव टाकला माझ्यावरती, का तुम्ही ओपनच केली नाही म्हणून. आणि मग मी गॅलरी ओपन केल्यानंतर सुरुवात केली तर ते म्हटले खालपर्यंत शोधा म्हणजे आहे का. तर नाही म्हटल्यावरती ते बॉडी स्कॅन करायला सांगितलं मला. तर बेसिकली हे तुमच्यासोबत असं फ्रॉड झालं आहे, हे तुम्ही तुमच्या घरच्यांना कधी कळवलं किंवा कसं सांगितलं? कधी? मी त्यांना दाखवलं का ही ऑफर होती आणि मी ऑर्डर केली, पण जी ही ऑर्डर आहे ती मेन मध्ये दाखवत नाही. आणि मी एका ट्रान्झॅक्शन केले तर बाकीचे पैसे मायनस झाले. तर बघितलं तर एकदम 16 ट्रान्झॅक्शनचे पैसे मायनस झालेले होते. ते 2 तासानंतर आम्हाला समजलं. बेसिकली हा फ्रॉड झाल्याचा तुमच्यावर ॲक्च्युली काय परिणाम झाला, तुम्हाला काय वाटलं याच्यानंतर? मानसिक त्रास खूप होतो या गोष्टीचा. आणि यापुढे कुठली लिंक आली तरी
मी सावधगिरीने बाळगते आणि मोबाईलच कमी वापरायला घेतले मी आता, आणि ऑनलाईन शॉपिंग पूर्णपणे कमीच केली आहे आणि कुठल्या लिंकला यापुढे टच करणार नाही. आणि आपणही करू नका. कुठली लिंक आलीत आणि भुरळ पाडतील असं काही सेकंदाचं किंवा मिनटाचं टायमर लावून शॉपिंग करा म्हणून असं काही करू नका, आणि काही नसतंही. तर बेसिकली तुम्ही एक गृहिणी आहात, तर तुम्ही बाकीच्या अशा गृहिणींसाठी त्यांच्यासोबत हे असं होऊ नये त्याच्यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल? ज्या वेळेस आपण मोबाईल ऑन केल्यानंतर ती नोटिफिकेशन येतं त्याला कधीही क्लिक करू नका. आणि 15 ऑगस्ट किंवा असे कुठल्याही सणाला लिंक येतात का, ही ऑफर आहे, तुम्ही हे करा आणि तुम्हाला या ऑफरचा फायदा घ्या, म्हणजे जी 10,000ला असेल ती 500 रुपयाला भेटते, ते काही मिनटाचे किंवा सेकंदाच्या ह्याच्यावर येतात. अशा ऑर्डरवरती भुरळ करू नका. जी गोष्ट माझ्यासोबत झाली ही इतरांकडून व्हावी नाही अशी अपेक्षा होती माझी, आणि ही कधी करू नका तुम्ही. का फास्ट दबाव आल्यासारखा जे सांगतील ते ऐकणं किंवा लिंक आल्यानंतरनं उत्सुकतेने ऑर्डर करण्याचं. तुम्ही जर आमच्या ऑडिओ मालिकेचा पहिला एपिसोड नीट ऐकला असेल तर त्या एपिसोडमध्ये आणि आत्ताच्या एपिसोडमध्ये तुम्हाला एक खूप मोठा फरक जाणवला असेल. तो आहे विक्टिमच्या बोलण्यातला कॉन्फिडन्स. कारण या एपिसोडमध्ये विक्टिमच्या बोलण्यात असलेल्या कॉन्फिडन्सची कमतरता ह्याचं कारण आहे त्यांच्यासोबत झालेल्या स्कॅमची त्यांना असलेली भीती, आणि त्यांची ती भीतीच त्यांच्या बोलण्यातल्या दडपणाला कारणीभूत ठरलेली आहे. तर त्यांच्या ह्या भीतीमुळे आम्ही स्वतः त्यांच्याकडनं या केस रिलेटेड पूर्ण माहिती घेतली आहे. तर आम्ही त्यांच्याच परवानगीने ही माहिती पूर्णपणे नीट प्रकारे तुम्हाला परत एकदा समजावून सांगत आहोत. तर आत्ताच्या आपल्या ज्या विक्टिम आहेत त्या एक गृहिणी आहेत. त्यांच्या नेहमीच्या दिनचर्येनुसार पहाटे साधारण 5:30 ते 5:45च्या दरम्यान त्यांच्या मोबाईलवर क्रोमवर एक नोटिफिकेशन आलं होतं, ज्याच्यामध्ये एका शॉपिंग प्लॅटफॉर्मची एक ॲड दाखवली होती. त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की 2,000 रुपयांचं स्मार्टवॉच तुम्हाला फक्त 500 रुपयात मिळतं आहे. तर त्यांनी लगोलग तो मेसेज ओपन केला तर त्यांना दिसलं की त्या साईटवर एक टायमर लागला आहे जो की होता 10 मिनिटांचा. तर ती 2,000 रुपयांची जी ऑफर कमी होऊन 500 रुपयामध्ये त्यांना ते वॉच मिळत होतं ते फक्त 10 मिनिटापुरतं. मग त्यांनी घाई करत ते वॉच ऑर्डर केलं. पण त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली होती की ती जी ऑर्डर होती ती त्यांना कॅश ऑन डिलिव्हरी मागवता येत नव्हती. तिथे फक्त ऑनलाईन पेमेंटचाच पर्याय त्यांच्याकडे उपलब्ध होता. मग त्यांनी 500 रुपयांचं एक पेमेंट केलं आणि ऑर्डर प्लेस्ड असं त्यांना तिथे दाखवलं. इथे त्यांची चूक काय झाली की त्यांनी नक्की ज्या वेबसाईटवरून त्या ऑर्डर करतायत ती वेबसाईट ऑथेंटिक आहे का, खरी आहे का हे बघायला हवं होतं. पुढची गोष्ट अशी झाली की त्यांनी एक पेमेंट केल्यानंतर त्यांच्या बँक अकाउंटमधून प्रत्येकी 1 मिनिटाला 1 ट्रान्झॅक्शन असं होत होत साधारण 15 ते 16 ट्रान्झॅक्शनमध्ये त्यांच्या बँक अकाउंटमधून तब्बल 7,500 रुपये कट झाले. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल की त्या बोलताना चुकून 750 रुपये म्हणाल्या. एक गोष्ट लक्षात घ्या, भीती ही माणसाला किती प्रकारे घाबरवू शकते. आणि आमच्या निदर्शनास आलेली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्कॅमरनी वापरलेले जे बँक अकाउंट्स होते त्यांचा प्लॅटफॉर्म होता एअरटेल पेमेंट्स बँक, ज्यांच्यामध्ये KYCची जी प्रोसेस असते ती खूप छोटी आणि सिंपल असते. त्याच्यानंतर साधारण 3 ते 3.5 तासांनंतर विक्टिमच्या हे लक्षात आलं की आपल्या बँक अकाउंटमधून साधारण 15 ते 16 ट्रान्झॅक्शन एक्स्ट्रा झालेत आणि त्याच्यामध्ये आपले 7,500 रुपये कट झालेत. मग त्यांनी पहिली गोष्ट काय केली की ऑफिशियल जी ऑथेंटिक वेबसाईट होती त्या शॉपिंग प्लॅटफॉर्मची त्याच्यावर गेले, त्याच्यावर साइन इन करून त्यांनी त्यांच्या ऑर्डर्स चेक केल्या. त्याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारच्या स्मार्टवॉचची ऑर्डर दिसली नाही. तिथे त्यांना ही गोष्ट लक्षात आली की त्यांच्यासोबत हा फ्रॉड झाला आहे.
मग त्यांनी पुढे काय केलं की त्यांनी गुगलवर जाऊन कस्टमर केअरचा नंबर शोधायला सुरुवात केली. त्यांनी गुगलवर कस्टमर केअर नंबर जो शोधायला घेतला होता, अनफॉर्च्युनेटली त्यांना सापडलेला कस्टमर केअर नंबरसुद्धा एक फ्रॉड होता. तर त्यांना एका डुप्लिकेट वेबसाईटवरनं एक नंबर मिळाला, 4467000400. त्याने त्या नंबरवर फोन केला आणि त्या नंबरवर फोन करणाऱ्या माणसाने त्यांना उचलल्यानंतर एक दुसरा नंबर दिला. त्यांनी सांगितलं की हे आमचे कस्टमर केअर ऑफिसर आहेत, तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. मग त्यांना एक तुषार सिंग नावाच्या माणसाचा नंबर मिळाला, जो होता 9334837133. मग त्या तुषार सिंगबरोबर कम्युनिकेट करताना आमच्या विक्टिमला कसा अनुभव आला, तर त्या विक्टिमने पहिल्यांदा त्यांना एक गोष्ट सांगितली की तुम्ही तुमच्या मोबाईलवर रस्ट डेस्क नावाचं एक रिमोट मॅनेजमेंट ॲप डाउनलोड करा. हे ॲप बेसिकली एनीडेस्क किंवा इतर टीम व्ह्यूवर वगैरे ॲपसारखं काम करतं, जे तुमच्या मोबाईल डिव्हाइसचं एक पूर्णपणे कंट्रोल दुसऱ्या डिव्हाइसच्या हातात देऊ शकतं. ते तुमच्या स्क्रीनवर चालणाऱ्या प्रत्येक गोष्टी बघू शकतं. तर त्यांनी त्या ॲपवर असलेला जो एक कोड होता, जो त्यांची सर्व्हिस स्टार्ट करण्यासाठी महत्त्वाचा असतो, तो त्यांनी विचारला. आमच्या विक्टिमला त्याबद्दल थोडी माहिती नसल्यामुळे त्यांनी तो सांगितला. मग त्यांच्या मोबाईलची स्क्रीन कम्प्लिटली स्कॅमरला दिसू लागली होती. त्याच्या पुढे जेव्हा स्कॅमरनी त्यांना पुढच्या गोष्टी करायला सांगितल्या की तुम्ही क्रेडिट कार्डचे डिटेल्स वगैरे द्या, आमच्या विक्टिमकडे त्या प्रकारचे कुठलेही डिटेल्स नसल्यामुळे त्यांनी त्यांना नाही म्हणाल्या. त्याच्यानंतर त्यांना ही गोष्टसुद्धा क्लिअरली दिसत होती की त्यांनी सांगितल्यानंतरसुद्धा विक्टिम गॅलरी ओपन करत नाही आहेत. त्यांनी त्यानंतरसुद्धा विक्टिमवर प्रेशर क्रिएट करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही गॅलरी बघा, उघडा, शेवटपर्यंत सर्च करा. त्यांनी त्या ॲप थ्रू सगळ्या परमिशन्स ऑलरेडी घेतलेल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांनी क्रेडिट कार्ड, फोनपे वगैरे हे सगळं करायला सांगितल्यानंतर त्यांना हे कळून गेलं की विक्टिमकडे आत्ता कुठल्याही प्रकारचं फायनान्शियल डिटेल्स अवेलेबल नाहीत. मग त्यांनी अक्षरशः नीच प्रवृत्तीचं उदाहरण दाखवत त्या स्कॅमरनी विक्टिमना त्यांची बॉडी स्कॅन करण्यास सांगितली. तर तुम्ही विचार करू शकता की विक्टिमना त्या वेळात किती वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींना तोंड द्यावं लागलं होतं. याच्या पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या विक्टिमकडे त्यांच्या मोबाईलचा जो ॲक्सेस होता, विक्टिमच्या मोबाईलचा ॲक्सेस जो त्या स्कॅमरकडे होता, त्याचा वापर करून त्यांनी त्यांच्या मोबाईलवरचे कॉल लॉगसुद्धा डिलीट केले होते. त्यामुळे त्या कॉल लॉग ॲज अ प्रूफसुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध नाहीत. मग त्याच्यानंतर आमच्याच क्लबच्या काही मेंबर्सनी त्यांना कंप्लेंट करण्यासाठी मदत केली. पण ह्याच्या पुढचा आलेला त्यांना जो अनुभव होता तो याहून खतरनाक होता. मंडळी, आपण सर्वांनी एक गोष्ट आवर्जून लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे हॅकिंग म्हणजे जादू नव्हे. काडी फिरवून कोणाचाही मोबाईल हॅक करता येत नाही. जर असं झालं असतं तर आत्ता आमचा आवाज तुमच्यापर्यंतसुद्धा पोहोचला नसता. कसं आहे, व्यक्तींकडून प्रत्येकाकडून चुका होतात, हे मान्य आहे. पण त्याला कारणीभूत असतं त्यांचं त्या बाबतीतलं अज्ञान. सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूकता नसणं हा त्या विक्टिमचा गुन्हा नव्हे. समाजात या गोष्टींबाबतची जागरूकता वाढवणं हे कोणत्या यंत्रणेचं काम आहे आणि ते त्यांनी कसं केलं आहे हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. सायबर क्राईम घडल्यास लवकरात लवकर तक्रार करा, काम जलद गतीने होईल, असं दररोज घसा फोडून सांगितलं जातं. पण केलेल्या तक्रारींचा ढीग डेटाबेसमध्ये रचणाऱ्या यंत्रणा सुसज्जरित्या कार्यरत कधी होणार, हा खूप मोठा प्रश्न आहे. तक्रार करायला गेलेल्या व्यक्तींना कशा प्रकारची वागणूक दिली जाते हे ऐकून काहीच सुचत नाही हो. ज्याच्यासोबत 10,000ची फसवणूक झाली आहे
त्या माणसाला 10 लाखांच्या फसवणुकीचं उदाहरण देत हिणवलं जातंच, पण 10 लाखांची तक्रार करायला गेलेल्या माणसाला 25 लाख 30 लाख अशी वेगवेगळी उदाहरणं दिली जातात. या देशाच्या डिजिटल सुरक्षेबद्दलचं खूप मोठं प्रश्नचिन्ह ह्या अशा उदाहरणांमुळेच उभं राहतं. यंत्रणा निष्कर्मी आहेत, काहीच करू शकत नाहीत हे म्हणणं खूप सोपं आहे, पण सायबर गुन्ह्याच्या तळापर्यंत जाऊन त्याला समजून घेणं आणि त्याचा तपास करणं हे किती क्लिष्ट काम आहे हे जेव्हा तुम्ही करायला घ्याल ना, तेव्हा तुम्ही याचा विचारसुद्धा करू शकत नाही. तरीही जगासोबत भारताच्या डिजिटल स्थितीची तुलना न करण्याचे उपदेशच आपल्या सगळ्यांना दिले जातात. आमचं म्हणणं असं आहे की ते उपदेश तुम्ही जाऊन त्या कुटुंबांना द्या ज्यांनी फसवणुकींमध्ये त्यांचं सर्वस्व गमावलं आहे. आपण अशा सायबर गुन्ह्यांना फसलेल्या विक्टिम्सच्या कुटुंबांना कोणत्या प्रकारे सामोरे जाणार आहोत, तरी मी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करतो. सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूक व्हा आणि इतरांनाही जागरूक करा. कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. अनोळखी व्यक्तींना महत्त्वाची माहिती देऊ नका. पैशांचे विषय असल्यास मूळ गोष्टीची पुरेपूर खात्री करून घ्या आणि अविश्वसनीय वाटणाऱ्या अशा कोणत्याही ऑफर्सपासून लांब राहा. अनोळखी व्यक्तींनी सांगितलेले कुठलेही ॲप्स तुम्ही डाउनलोड करू नका. कुठल्या ॲपला तुम्ही कुठल्या परमिशन देताय यावर नीट लक्ष द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा कॉमन सेन्स वापरा. धन्यवाद.